जयवंती बाबू फाउंडेशनचे MITM कॉलेज ओरोस. आमचे कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, तसेच डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी कोर्सेस, BSc IT आणि BSc कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी, तसेच विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि कंपन्यांना भेट. संपर्क 02362 29 91 95. आमची वेबसाईट www.mitm.ac.in. गवारेड्यानं धडक देत शिंगानं हल्ला केल्यानं युवक गंभीर जखमी झालाय. शंकर नाना गावकर हा 30 वर्षीय युवक सावंतवाडी तालुक्यातील ओटवणे गावातील रहिवासी आहे. उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल केलं गेलंय. परगडीला मोठी जखम झाल्यानं अधिक उपचारासाठी कुडाळ येथील खासगी रुग्णालयात त्याला हलविण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सराटे ग्रामपंचायत सदस्य अमित परब तसंच विनोद सावंत, महेश चव्हाण यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत या युवकाची विचारपूस केली आहे. शंकर गावकर हा युवक इन्सुली येथील माऊली दशावतार नाट्य मंडळात झांजवादक म्हणून काम करतोय. गुरुवारी आपल्या काही खासगी कामानिमित्त तो सावंतवाडी शहरात आला होता. तेथून सायंकाळी उशिरा ओटवणे येथे आपल्या घरी परतत असताना जराटे येथे रस्त्यात अचानकपणे गवारेडा आडवा आला. गवारेड्याच्या धडकेत तो युवक रस्त्यावर कोसळला. त्यातच गवारेड्यानं माघारी फिरत त्याच्यावर शिंगानं हल्ला केल्यानं हा युवक गंभीर जखमी झालाय. त्यानंतर स्थानिकांनी त्याला ताबडतोब तेथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.